नमस्कार मित्रांनो, मी आशिष तावडे आणि आजच्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो थेट आंबोली घाटातून। 2 दिवसापूर्वी आपले गणेशोत्सव विसर्जन झालं गौरी गणपतीचं आणि त्याच्यानंतर आपण राजापूरवरून आंबोलीमध्ये फिरण्यासाठी आलेलो आहोत। तर आज आपण स्टे बुक केलेला आहे, अरण्या होमस्टे म्हणून आहे आंबोलीमध्ये, खूप छान होमस्टे आहे तिकडे। आज आपण स्टे बुक केलेला आहे आणि आज आपण पूर्ण आंबोली घाटामधले सर्व टुरिस्ट स्पॉट एक्सप्लोर करणार आहोत, जे तुम्ही पावसाळ्यामध्ये फिरू शकता इथे येऊन। तर या अरण्या होमस्टेचा वेगळा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता। ठीक आहे, तर आता आपण सध्या जाणार आहोत आंबोली घाट फिरायसाठी। तर ठीक आहे, सगळे टुरिस्ट स्पॉट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे। तुम्ही आंबोली घाटामध्ये आलात तर कसे काय फिरू शकता। ठीक आहे, हा जो निसर्गरम्य आंबोली घाट आहे हा तुम्हाला फक्त पावसाळ्यामध्ये खूप छान प्रकारे त्या निसर्गाचा आनंद लुटता येतो आंबोली घाटामध्ये। माझ्या मागे सुद्धा तुम्ही हा निसर्ग बघताय, एक हिरवी चादर पसरली आहे पूर्ण शेवटपर्यंत, लांब लांबपर्यंत तुम्ही बघताय। इथे जिथे नजर जाईल तिकडे हिरवागार निसर्ग दिसतोय तुम्हाला। तर हे सौंदर्य आहे आंबोली घाटाचं, तर तेच आपण आता एक्सप्लोर करण्यासाठी आलेलो आहोत। तर ठीक आहे, तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। या व्हिडिओमध्ये तुम्हाला आंबोली घाटातले सर्व टुरिस्ट स्पॉट मी आज दाखवणार आहे। तर चला डायरेक्ट भेटूया आपल्या पहिल्या टुरिस्ट स्पॉटला। स्टे आपण बुक केलेला आहे अरण्या होमस्टे, तिथून आपण निघालेलो आहोत आपल्या पहिल्या टुरिस्ट स्पॉटला जायला आंबोली घाटातल्या, तो म्हणजे आंबोली वॉटरफॉल, जो खूप फेमस आहे महाराष्ट्रामध्ये। आणि तिकडे आपल्याला जायला आता एक आपल्या स्टे पासून 4 किलोमीटरवरती, 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती आंबोली वॉटरफॉल आहे। ठीक आहे, तर आपण आता या मस्त जंगलाच्या रोडमधून आपण आता वॉटरफॉलच्या दिशेने चाललो आहोत। तर थेट भेटूया आपण आता वॉटरफॉलला, चला। फायनली आंबोली वॉटरफॉलला पोहोचलेलो आहोत। हा बघा, इथून सर्व दुकानांची स्टॉलची लाईन आहे आणि इथे बऱ्यापैकी पार्किंग अवेलेबल आहे तुम्हाला। हे बघा, आपण सुद्धा गाडी पार्क केली, जाऊया वॉटरफॉलच्या दिशेने। इथे तुम्हाला मका, मॅगी वगैरे सर्व गरम गरम वस्तू खायला भेटतील इथे स्टॉलला। तर आपण फायनली आंबोली वॉटरफॉलला पोहोचलेलो आहोत आणि हे बघा समोर आहे आंबोली वॉटरफॉल। आणि हा आहे आंबोली घाट। आंबोली घाटामध्ये एकदम लागूनच आहे आंबोली वॉटरफॉल। चला जाऊया वरती।
वॉटरफॉलला आपण आलो तर आहोत, पण खूपच गर्दी आहे इथे, बघू शकता तुम्ही. मस्त अंबोली वॉटरफॉलला आंघोळ करून आम्ही आत्ताच जस्ट आलो आणि चेंज सुद्धा केलं. तर मस्त इथे गरम गरम भुट्टा, मॅगी, भजी वगैरे भेटते, तर तिकडे आम्ही थांबलो. मग दाखवतो. मस्त गरम गरम भुट्टा आणि मॅगी गरम गरम. आंबोलीच्या घाटामध्ये मजा येते खायला. कशी आहे मॅगी? तर आता आपण आंबोली वॉटरफॉलला होतो. खूप मजा केली, मस्त वॉटरफॉल आहे आणि खूप थंड थंड पाण्यामध्ये आपण आंघोळ केली तिकडे. त्याच्यानंतर मग मस्त बाहेर येऊन गरम गरम भुट्टा, मॅगी, कांदा भजी वगैरे खाल्ली. ठीक आहे, चाय कॉफी वगैरे पियालो मस्त. तुम्हाला आंबोली वॉटरफॉलच्या बाहेरच खूप सारे स्टॉल्स आहेत, तिकडे तुम्ही ते सगळं खाऊ शकता. स्थानिक लोकांकडनं ते स्टॉल लागलेले असतात, त्यामुळे त्यांच्याकडनं खाल्लं तर त्यांना सुद्धा थोडी हेल्प होईल. ठीक आहे, आता आंबोली वॉटरफॉलवरून आपण नेक्स्ट पॉईंटला चाललो आहोत आंबोली घाटातल्या. ते म्हणजे हिरण्यकेशी मंदिर, जे इथून एक 3 ते 4 किलोमीटर अंतरावरती आणि खूप सुंदर मंदिर आहे. एकदम जंगलामध्ये, एकदम निसर्गरम्य ठिकाणी बसलेलं ते मंदिर आहे. तर तिकडेच आपण जाऊन बघूया हिरण्यकेशी मंदिर कसं आहे. ठीक आहे, तर आपण डायरेक्ट भेटूया मंदिरामध्ये. तर आता आपण हिरण्यकेशी मंदिराच्या पार्किंग पाशी आहोत. हे बघा, एवढी पार्किंग अवेलेबल आहे बऱ्यापैकी. तर इथे आपण आपली गाडी पार्क करून हिरण्यकेशी मंदिरला जाऊया. मंदिरापाशी येणारे रस्ते थोडे खराब आहेत. हे बघा, अशा प्रकारे रस्ते आहेत. सांभाळून गाडी आणायचं, 4 व्हीलर आणत असाल तर. आणि इथून आपला रस्ता जातो हिरण्यकेशीला. बघा, अशा प्रकारे पेवर ब्लॉकचा रस्ता बनवला आहे मंदिराकडे जायला. चांगला रस्ता आहे. तर इथून तुम्ही चालत सरळ मंदिरापाशी जाऊ शकता. मस्त मंदिराकडे जाण्याचा रस्ता जर तुम्ही बघाल, दोन्ही साईडला मस्त जंगल आहे, साईडला ओढा वाहतोय आणि अशा प्रकारे जंगलातून हा रस्ता समोर मंदिराकडे जातोय. फायनली 5 मिनटं वॉक केल्यानंतर आपण मंदिराकडे पोचलेलो आहोत. हे बघा, इथे मंदिराची सूचना फलक लागलीत आणि इथून आतमध्ये एंट्री केल्यावर आपल्याला मंदिराकडे जायचं आहे.
मंदिराच्या बाजूलाच गाईचा आणि वासरूचा छान स्टॅच्यू आहे, बघू शकता. समोरच दत्तगुरूंचं मंदिर आहे आणि हे अशा प्रकारे हिरण्यकेशी मंदिर जंगलाच्या मध्यभागी एकदम असं मंदिर आहे. आणि इथे हिरण्यकेशी नदीचा उगम स्थान सुद्धा आहे. हे बघा, इथून हिरण्यकेशी मंदिरामध्ये आलात तर बाजूलाच इथे एक गुफा आहे, बघू शकता तुम्ही. बघा, ही अशा प्रकारे गुफा आतमध्ये जायला. माहिती ना आतमध्ये किती हे आहे, आपण काय जाणार नाही आहोत, परंतु लोक जातात आतमध्ये. कोणी माहिती देणारं असेल तर आपण जाऊ शकत होतो आतमध्ये, परंतु आपल्यासोबत कोणी नाही आता सध्या, त्यामुळे आपण आत जाण्याची डेअरिंग नाही करत आहे. तर अशा प्रकारे मंदिराचा परिसर तुम्ही बघताय. खूप घनदाट जंगलामध्ये वसलेलं हे मंदिर आहे. छान, आजूबाजूला खूपच जंगल आहे आणि खूप शांत आणि प्रसन्न वाटतं आहे मंदिरात. तर आता आपण हिरण्यकेशी मंदिरामध्ये होतो. खूप सुंदर मंदिर आहे, एकदम जंगलामध्ये बसलेलं ते मंदिर, निसर्गाच्या एकदम सानिध्यात ते मंदिर आहे, त्यामुळे खूप छान वाटलं. आजूबाजूला एकदम घनदाट जंगल आहे. तर तुम्ही कधी आंबोलीमध्ये आलात तर ते मंदिर अजिबात मिस करू नका. फक्त येण्या जाण्याचा रस्ता थोडा खराब आहे, तसं 4 व्हीलर आणत असाल तर थोडं सावकाश न्या, बाकी काय नाही. बाकी मंदिर खूप छान आहे. मंदिरामध्ये भेट दिल्यानंतर एकदम शांत आणि प्रसन्न वाटतं. एकदम आजूबाजूला खूप शांतता आहे, घनदाट जंगल आहे, त्यामुळे भारी वाटतं एकदम. आणि तसेच मंदिरामध्ये हिरण्यकेशी नदीचं उगमस्थान सुद्धा आहे आणि बाजूला एक गुफा सुद्धा आहे, तर ते सुद्धा पाहायला विसरू नका. ठीक आहे. आणि तसंच दत्तगुरूंचं एक छोटंसं मंदिर सुद्धा आहे. त्याच्यानंतर आता आपण हिरण्यकेशी मंदिर बघून आता आपण निघालो तिथून आपण चाललो आहोत आंबोली घाटातील एक रिव्हर्स वॉटरफॉल बघायला, ज्याला कावलसाड पॉईंट सुद्धा बोलतात. तर त्या पॉईंटला आपण आता जाऊया डायरेक्ट रिव्हर्स वॉटरफॉल. ठीक आहे, तर आपण डायरेक्ट रिव्हर्स वॉटरफॉलला भेटूया. हा जो रोड आहे तो कोल्हापूर बेळगाव रोड आहे, हा बघा. आणि इथे बोर्ड लागला आहे कावळेसाद पॉईंट. तर इथून तुम्हाला आतमध्ये जायचं आहे या रोडने. तसं मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशन लिंक दिलेली आहे, तर तीसुद्धा तुम्ही चेक करू शकता. त्याच्यानुसार तू गेलात तरी तुम्हाला भेटून जाईल. सो फायनली थोडीशी ऑफ रोडिंग केल्यानंतर आपण पोचलो आहोत कवळेसाड पॉईंटला. हे बघा, इथे खूप मोठी पार्किंग अवेलेबल आहे आणि इथून पुढे आपला रिव्हर्स वॉटरफॉल म्हणजेच कवळेसाड पॉईंटला जायचं आहे. रस्ता थोडा आवन जावनचा खराब आहे, पण ठीक आहे. आता आपण जाऊया, कसा आहे पॉईंट बघूया. सो फायनली 2 मिनटं वॉक केल्यानंतर आपण पोचलेलो आहोत रिव्हर्स वॉटरफॉल पॉईंटला. त्याचं नाव आहे कवळेसाड पॉईंट. बघा, आपल्यासमोर आहे रिव्हर्स वॉटरफॉल पॉईंट. तर जाऊया तिकडे, बघूया कसा आहे रिव्हर्स वॉटरफॉल.
इथून तुम्ही व्ह्यू बघताय, कसला भारी व्ह्यू आहे. कमीत कमी 7 ते 8 वॉटरफॉल आम्हाला इथून दिसत आहेत. तर आपल्यासमोर आहे रिव्हर्स वॉटरफॉल पॉईंट, ज्याला कवळेसाड पॉईंटसुद्धा बोलतात. परंतु मला वाटतं पाऊस नसल्यामुळे आणि हवा कमी असल्यामुळे इथे रिव्हर्स वॉटरफॉल आपल्याला बघायला भेटत नाही आहे. परंतु इथून दिसणारा व्ह्यू भारी आहे समोर. तर मित्रांनो, आपण आता होतो कावळेसाद पॉईंटला, ज्याला रिव्हर्स वॉटरफॉल सुद्धा बोलतात. तर तिकडे आम्ही थोडा टाइमपास केला. तिकडे खूप लेट झाला आम्हाला आणि काळोख झाला. तर आम्ही ठरवलं की आजच्या दिवसापुरती आपण जाऊया स्टे बुक केला आहे तिकडे. आजच्या दिवसामध्ये आपण सकाळी आल्या आंबोली वॉटरफॉलला व्हिजिट केली. त्याच्यानंतर आपण गेलो हिरण्यकेशी मंदिर बघायला आणि त्याच्यानंतर आपण गेलो रिव्हर्स वॉटरफॉल म्हणजे कावळेसाद पॉईंटला. आणि त्याच्यानंतर काळोख झाल्यामुळे आपण डायरेक्ट स्टेवरती आलो. तर आता आम्ही फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केली आणि आता जेवून आपण डायरेक्ट झोपूया. ठीक आहे, आपण भेटूया डायरेक्ट सकाळी. तर उद्या सकाळी उठल्यानंतर आपण उर्वरित जे आंबोलीमधले टुरिस्ट स्पॉट आहेत ते आपण कव्हर करूया. ठीक आहे, तर चला भेटूया आपण डायरेक्ट उद्या सकाळी. गुड मॉर्निंग मित्रांनो. काल आपण इथे आलो आंबोली घाटामध्ये. अरण्य आंबोलीमध्ये आपण चेक इन केलं काल आणि तिथून आपण थेट निघालो आंबोली घाट फिरायला. तेव्हा आपण पहिला व्हिजिट दिला आपण आंबोली वॉटरफॉलला, नंतर आपण गेलो हिरण्यकेशी टेम्पलला आणि नंतर आपण गेलो कावळेसाद पॉईंटला, ज्याला रिव्हर्स वॉटरफॉल सुद्धा बोलतात. आणि आपल्याला तिकडे लेट झाला आणि मग काळोख झाल्यानंतर आपण डायरेक्ट आलो आपल्या अरण्य आंबोली होमस्टेवरती. तिकडे जेवलो, झोपलो आणि आता दुसऱ्या दिवशी आपण परत एकदा आंबोली घाट फिरायला चाललो आहोत. तर आता आपल्याकडे 2 वॉटरफॉल आहेत तिथे, एक नागरतास वॉटरफॉल आहे आणि एक बाबा वॉटरफॉल आहे. दोन्ही वॉटरफॉल खूप छान आहेत. तर आपण आता तिकडे जात आहोत. तर डायरेक्ट भेटूया आपण त्या दोन्ही स्पॉटला. ठीक आहे, चला निघूया इथून आणि डायरेक्ट जाऊया आपण नेक्स्ट स्पॉटला. इथे आपण गाडी पार्क केली आहे कारण का पुढे थोडा रस्ता खराब वाटतोय, त्यामुळे इथेच गाडी पार्क करून बोललो थोडं चालत जाऊया. आणि हा आतमध्ये आल्यानंतरचा दुसरा वॉटरफॉल आहे. तर चला जाऊया आता आपण बाबा वॉटरफॉलला. हे बघा, हा आहे तिसरा वॉटरफॉल. जेव्हापासून आपण एंट्री केली आहे तेव्हापासून बाबा वॉटरफॉलला पोहोचेपर्यंत तिसरा वॉटरफॉल आपल्याला लागला आहे. रस्त्यालाच लागून आहे वॉटरफॉल हा पण. बाबा वॉटरफॉलला पोचता तुम्हाला असे रस्त्यामध्ये छोटे छोटे वॉटरफॉल दिसतील आणि केव्ज पण. ते केव्ज आणि वॉटरफॉल तुम्हाला रस्त्यामध्ये दिसत जातील. तर फायनली मित्रांनो, एवढी ऑफ रोडिंग करून आपण बाबा वॉटरफॉलला पोचलेलो आहोत. हा बघा आपल्यासमोर आहे बाबा वॉटरफॉल. आणि जसं की आता 1 आठवडा इथे पाऊसच पडला नाही, त्यामुळे पाणी खूपच कमी आहे. बघू शकता तुम्ही, फ्लो पाण्याचा खूप कमी आहे. आणि इथून आता पुढे अशी एक थोडं केव टाईप आहे, तिकडे जाऊया आपण.
हे बघा अशा प्रकारे इथे केव झाली आहे डोंगरामध्ये आणि इथे तुम्हाला मस्त इथे तुम्ही कॅम्पिंग वगैरे करू शकता. आणि इथे समोरच हा वॉटरफॉल आहे, बाबा वॉटरफॉल. तर मित्रांनो माझ्या मागे तुम्ही बघता बाबा वॉटरफॉल. पाऊस नसल्यामुळे थोडा पाण्याचा फ्लो कमी आहे. तर मी रिकमेंड करेन की तुम्ही सुद्धा जर येणार असाल बाबा वॉटरफॉलला आंबोली घाटामध्ये तर पाऊसाचा प्रमाण जर जास्त असेल तरच या, तरच त्या वॉटरफॉलला चांगला फ्लो असेल. परंतु आता पाऊस नसल्यामुळे इथे काय मजा येत नाही आहे जास्त. पाण्याचा फ्लो बघता तुम्ही फार कमी आहे. तर तुम्ही पाऊस जास्त असेल तर तुम्ही इथे येऊ शकता, अन्यथा तुम्ही हा स्पॉट स्किप केला तरी चालेल आंबोली घाटामधला. ठीक आहे. तर आता आपण मित्रांनो बाबा वॉटरफॉलला गेलेलो होतो. छान आहे वॉटरफॉल, परंतु पाऊस कमी असल्यामुळे थोडा पाण्याचा फ्लो कमी होता, त्यामुळे इतकी काय मजा आली नाही. तुम्ही सुद्धा जर जाणार असेल तर पाऊस वगैरे भरपूर असेल तर जा, तर मस्त वाटेल त्या वॉटरफॉलला. तर बाबा वॉटरफॉल. आणि एक लक्षात ठेवा की येण्या जाण्याचा रस्ता फार खराब आहे, त्यामुळे जर 4 व्हीलर घेऊन जात असेल तर थोडा सावकाश जावा. ठीक आहे. आणि 50 रुपये आतमध्ये जायला तुम्हाला एंट्री आहे बाबा वॉटरफॉलला पर पर्सन. तसे आम्ही 100 रुपीज पे करून आम्ही आतमध्ये गेलो. आणि नंतर मग आपण बाबा वॉटरफॉलवरून निघालेलो आहोत आणि आता आपण चाललेलो आहोत नेक्स्ट आपल्या टुरिस्ट स्पॉटला, तो म्हणजे नागरतास वॉटरफॉल. नागरतास वॉटरफॉल एक 15 ते 20 किलोमीटर आहे बाबा वॉटरफॉलवरून. ठीक आहे. तर आपण डायरेक्ट भेटूया आता नागरतास वॉटरफॉलला. तर आपण फायनली नागरतास वॉटरफॉल पॉईंटला पोहोचलेलो आहोत. हा बेळगावला जायचा रस्ता आहे आणि रस्त्याला लागूनच बघा तुम्ही हे मंदिर आहे, श्रीदेव नागरतासकरी प्रसन्न. आणि ह्याच्या मागे, या मंदिराच्या मागेच वॉटरफॉल आहे. जाऊया आपण वॉटरफॉल पॉईंटला. बघा वॉटरफॉलमधून जे पाणी पडतंय ते अशा छोट्याशा खिंडीतून वाहत जात आहे. बघा बघा हा आहे आपल्यासमोर नागरतास वॉटरफॉल. मगाशी आपण तिकडे वरती होतो, हा समोरून एक बनवला आहे इथे उभं राहायला व्ह्यू पॉईंट. आणि आपल्यासमोर आहे नागरतास वॉटरफॉल. खूप मोठा वॉटरफॉल आहे, म्हणजे असं उंचावरून पाणी पडत आहे खाली. आता आपण जस्ट भेट दिलेली नागरतास वॉटरफॉलला. एकदम बेळगाव रोडला जो जातो तो बेळगाव रोडला लागूनच वॉटरफॉल आहे. तुम्हाला काही जास्त लांब ट्रेकिंग वगैरे करायची गरज नाहीये. गाडी लावली आणि 2 मिनिटात तुम्ही वॉटरफॉलला पोहोचता.
खूप छान वॉटरफॉल होता, एकदम उंचावरून पाणी खाली पडत होतं आणि मजा आली बघायला. थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता, एकदम बघायलाच भीती वाटत होती खाली. तर अशा प्रकारे आपले आंबोलीमधले सगळे टुरिस्ट स्पॉट आपण कव्हर केलेले आहेत. कालच्या दिवसामध्ये आपण आंबोली वॉटरफॉलला गेलो पहिलं, त्याच्यानंतर हिरण्यकेशी मंदिर, मग आपण गेलो कावळेसाद वॉटरफॉल पॉईंटला, म्हणजे रिव्हर्स वॉटरफॉल पॉईंटला, आणि त्याच्यानंतर आपण काळोख झाले रूमवर गेलो. मग आपण आणि आज आपण मॉर्निंगला गेलो पहिला बाबा वॉटरफॉलला, आणि बाबा वॉटरफॉलला छानपैकी तिकडे व्हिजिट दिली. पावसाळा कमी असल्यामुळे इकडे पाणी पण सुद्धा कमी होतं. आणि बाबा वॉटरफॉल नंतर आपण आलो इथे या वॉटरफॉलला. ठीक आहे, तर आता आपण ऑलमोस्ट आंबोलीमधले 5-6 पॉईंट जे टुरिस्ट पॉईंट आहेत ते कव्हर केलेले आहेत, आणि आता आपण रिटर्न आपल्या घरी चाललो. ठीक आहे, तर आपल्याला सांगा ही व्हिडिओ, आम्हाला कमेंटमध्ये सांगा की आंबोली टुरिस्ट प्लेसेसची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर आम्हाला नक्की कमेंट करून कळवा, आणि चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर, आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जर आंबोलीमध्ये कोणी प्लॅन करत असेल फिरायला यायचा एक नाईटचा, तर तुम्ही आरामात माझ्या व्हिडिओ बघून तुम्ही टुरिस्ट प्लेसेस एक्सप्लोर करू शकता. ठीक आहे, तर चला आम्ही इथेच आपली व्हिडिओ थांबवतो आंबोली घाटातले, आणि आम्ही आता रिटर्न घरी चाललो. थँक्यू.